पुणे जिल्हा शिक्षण मंडळाचे सरदार पटेल हायस्कूल आणि तालुका जुन्नर जिल्हा पुणे. विषय मराठी इयत्ता 6वी. पाठ क्रमांक 19. मले बाजारला जायचं बाई. मी श्री जाधव आर्यस, उपशिक्षक सरदार पटेल हायस्कूल आणि आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतोय. तर विद्यार्थी मित्र, आज आपण पाहूया पाठ क्रमांक 19. मले बाजारला जायचं बाई. पाठ क्रमांक 19. मले बाजारला जायचं बाई. पहा, याच्या लेखिका आहे प्रभा रबैकर, जन्म 1948. प्रसिद्ध लेखिका. प्राजक्त पाकळ्या, तिची गोष्ट ही लघुकथा संग्रह. तसेच मनोगत दवबिंदू झगमगणारे ही ललित लेख प्रसिद्ध. बाई मी विसरभोळी हा विनोदी लेख संग्रह. तसेच आनंद मेळा हा बालगीत संग्रह प्रसिद्ध आहे त्यांचा. माणसाने स्वतःच्या सुखसोयीसाठी प्लॅस्टिकच्या विविध वस्तू बनवल्या. त्यांच्या अतिवापरामुळे जनावरांचे मृत्यू, पर्यावरणाचा होणारा ऱ्हास असे भयावह परिणाम दिसू लागले आहेत आणि हे घडू नये म्हणून सर्वांनी प्रयत्न केले पाहिजे. या सर्वांचे चित्रण अतिशय मार्मिकपणे भारुडाच्या अंगाने जाणाऱ्या पथनाट्यातून केले आहे. प्लॅस्टिक टाळा, पृथ्वी वाचवा असा बहुमोल संदेश यातून दिला आहे. किराणा माल खरेदी करायला जाताना तुमचे आई वडील कोणती तयारी करतात त्याचे निरीक्षण करा व लिहा हे सांगितले. काय अरे, आज माणसाच्या जगण्यामध्ये आपण पाहिले तर प्लॅस्टिकचा जास्त वापर त्या ठिकाणी झालाय, त्याचे दुष्परिणामही होतात. ते या पथनाट्याच्या माध्यमातून आपण आता पाहू. येथे एक चित्र दिलेले पहा. चित्रामध्ये अनेक ग्रामस्थ त्या ठिकाणी आहे. एका दारात एक बाई बसलेली आहे. या आठवड्याच्या बाजाराला जाण्यासाठी काही स्त्रिया व काही पुरुष निघाले आहेत. जाताना एका घराच्या दारात एक स्त्री डोक्याला हात लावून बसलेली ती पाहतात. ते सर्व तिच्याजवळ येतात व त्यांच्यात हा संवाद सुरू होतो. मग आता काय संवाद सुरू होतो पहा. ती बाई म्हणते, मला बाजारला जायचं नाही, मला बाजारला जायचं नाही. मग ते इतर सगळेजण काय म्हणतात, का ग बाई, का ग बाई, का ग बाई, का जायचं नाही तुला? मग ती बाई म्हणते, नग बाई, नग बाई, नग बाई, नको नको. मग त्यातला एक पहिला माणूस काय म्हणते, का बरं जायचं नाही, कारण काय ते सांगशील की नाही? बाई म्हणते, अहो बाजारला जायचं कशाची खरेदी करायची? दुसरा म्हणतो, कशाची? बाई म्हणते, अहो मंडळी, डाळ, तांदूळ आणि भाजीपाला, साबण, कपडे, चपला, काय बाय लागत नाही आपल्या संसाराला? तिसरा म्हणते, मग ते समजा घेऊन ये की, ते अवघड काय? बाई म्हणते, अरे आणू कशात, ठेवू कशात? दुसरा म्हणते, आता तर समजा वस्तू कॅरी बॅग मध्ये देतात की. बाई म्हणते, अहो तेच तर घोटाळा आहे. इतर म्हणते, कसं काय? पहिला म्हणतो, कॅरी बॅग भरून आणावी, वस्तू वाचून डब्यात भरावी आणि कॅरी बॅग फेकून जावी म्हणजे झालं. बाई म्हणते, त्या कॅरी बॅगा समजा गटारीत अडकतात, समजा नाल्या तुडुंब भरतात आणि सांडपाणी येतं रस्त्यात. दुसरा म्हणतो, काय सांगता काय बाई? मग ध्यानात येत का नाही? म्हणून म्हणते, मला बाजारला जायचं नाही. इतर म्हणते, का ग बाई? बाई म्हणते रडत, अहो माझी हारणी दुधाची म्हैस. तिसरा म्हणतो, आता तिला काय आलं? बाई म्हणते, अहो माझी हारणी मला सोडून गेली. दुसरा म्हणतो, कुठं जंगलात की अरण्यात? बाई म्हणते, नाही हो, ती मरून गेली. इतर म्हणते, कशा बाई मेली तुझी हारणी? तिच्यासाठी तू का गाते रडगाणी? का नाही केला तू औषध पाणी? बाई म्हणते, ते तर सांगते मी, ध्यानात येत का नाही? प्लॅस्टिकच्या कॅरी बॅगा तिने साऱ्या गच्चा घाल्या, तिच्या पोटात गेल्या म्हणून तिचं मरणच ओढवलं. तिचं विचार रडलं, दुधा वाचून त्या लेकराचं आडलं. माझं मन खूप तडफडलं. प्लॅस्टिकचा कचरा हेच कारण जनावरांचं ओढवतंय मरण. म्हणून म्हणते. इतर म्हणते, काय म्हणते? बाई म्हणते, मला बाजारला जायचं नाही. म्हणजे ही बाई त्यांना सांगते का माझी जी काही म्हैस आहे, दुधाची म्हैस होती, ती मेली का? तर ती प्लॅस्टिकच्या ह्या कॅरी बॅग आहे ती चाऱ्यासारख्या सगळीच होती आणि तिच्या त्या पोटात गेल्या आणि त्याच्यामुळे तिचा मृत्यू झाला. म्हणून मला काही बाजारला यायचं नाही. मग त्यातला पहिला म्हणतो, अहो सरकारने काढलाय आदेश, प्लॅस्टिक नका वापरू, हे त्यातलं विशेष सजीवांना वाचूया हा दिलाय संदेश. पेपरातली बातमी असली की नाही, आता काय तुम्ही अंगठा बहादूर नाही. तिसरा म्हणजे, सांग रे बाबा सांग, मला आठवत नाही, पेपरात आलंय तरी काय? बाई म्हणजे, त्या समुद्र किनाऱ्यावर. दुसरा म्हणतो, काय झालं समुद्र किनाऱ्यावर? बाई म्हणजे, त्या समुद्र किनाऱ्यावर मरून पडली बिचारी 2000 कासव, तिच्यासाठी डोळ्यातून वाहतात असो. तिसरा म्हणतो, अरे फार वाईट घडलं, प्लॅस्टिकच्या विळख्यातून जलचर सुद्धा एक नाही वाचलं. बाई म्हणते, ध्यान देऊ नाही का? एवढंच नाही. पहिला म्हणतो, आणखी काय आखरीत घडलं काय?
बाई म्हणते प्लॅस्टिक वापरू नका, सरकारनं केलाय कायदा, सजीवांना वाचवायचा केलाय वायदा. सजीवांना वाचवायचा सगळ्यांना वायदा केलाय, त्याच्यामुळे प्लॅस्टिक वापरू नका. दुसरा म्हणतो खरंच की नाही. बाई म्हणते आपण आणि पोरं बाळ खाणार काय, आपली काळी माय वसाड होत नाही. तिसरा म्हणतो कशी काय कशी काय. बाई म्हणते जमीन नांगरली, प्लॅस्टिकची जाळी वरती आली, शेतात पीक येईल कसं, कशी मिळतील थंडीवर कसं. म्हणून म्हणजे मला बाजारला जायचं नाही, मला बाजारला जायचं नाही. ती म्हणजे का आपल्या ही काळी आई जी आहे तिच्या पोटात सुद्धा जर हे प्लॅस्टिक गेलं तर पीक कसं येईल. म्हणजे पहिलं म्हणतं यापेक्षा मी सांगतो तसं कर, समजा लोकांना उपदेश कर. बाई म्हणजे तो काय. तिसरा म्हणतो वापरू पिशवी कापडाची आणि कागदाची, प्लॅस्टिक पिशवी नकोच, काळजी घेऊ वसुंधरेची. आपण आहे ना प्लॅस्टिकची पिशवी आहे ना वापरायचीच नाही, कापडाची नाही तर कागदाची पिशवी घेऊन वापरू. इतर म्हणते आता तरी बाजारला जाशील का नाही. बाई म्हणते होय होय होय, पण मी प्लॅस्टिक थैली हातात धरणार नाही, मला बाजारला जायचं आहे, मला बाजारला जायचं. बाई सर्वजण म्हणते चला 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 बाजारला चला, कापडाची थैली घेऊन बाजारला चला. कागद कपडाच वापरा, नको प्लॅस्टिकचा कचरा, होत नाही त्याचा निचरा, अर्थ त्याने सांगते वसुंधरा. कागद कपडाच वापरा. मग सर्वजण त्या ठिकाणी बघा चित्र दाखवण्यात माणसं का बाजारला निघालेले आहेत. सगळ्यांनी कपड्याच्या पिशव्या घेतलेल्या आहेत आणि सर्वांचा निर्धार झाला आहे का त्या ठिकाणी आता आपण सर्वांनी कापडी पिशव्याच वापरायच्या किंवा कागदाच्या पिशव्या वापरायच्या. अशा रीतीने बघा पर्यावरणामध्ये हे वाचवण्यासाठी या ठिकाणी लेखिकेने हा संवादरूपी पाठ या ठिकाणी सादर केलेला आहे. अशा रीतीने हा आपला पाठ संपला. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.